श्री अरुण पितांबर शेठ यांची निर्मिती व सिद्धांत आठपणे प्रस्तुत शिवपुत्र शंभूराजे या महानाट्याच्या पोस्टरचं प्रकाशन करण्यात आलंय. 11 वर्षानंतर पुन्हा या नाटकांचे प्रयोग सुरू करण्यात येणार असल्याची माहिती सिद्धांत आठ पुणेचे राहुल हरिभक्त यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अरुण शेठ व राहुल हरिभक्त यांच्या हस्ते या पोस्टरचं लॉन्च करण्यात आलं. यावेळी संकेत हरिभक्त, आर्यन हरिभक्त, संजय भोसले उपस्थित होते. अरुण पितांबर शेठ निर्मित व सिद्धांत आठ पुणे प्रस्तुत शिवपत्र शंभूराजे महानाट्य पुन्हा 11 वर्षांनी तरुणांना संधी आणि इतिहास काढावा या उद्देशाने या महानाट्याचा प्रयोग आम्ही घेऊन येत आहोत. शिवपत्र शंभूराजे महानाट्याचे लेखक किशोर भोसले असून गीतकार दत्ता सोनवणे आहेत. दिग्दर्शक संकेत व आर्यन हरिभक्त करणार आहेत. या सर्व महानाट्याचे नियोजन संकल्पना राहुल हरिभक्त यांची आहे. 2011 आपण पहिला शो केला, त्यामध्ये अमोल कोल्हे व रवी पटवर्धन यांची प्रमुख भूमिका होती. त्यावेळीच्या आमच्या दिग्दर्शकच्या आर्थिक घोळामुळे अडचण आल्या, त्यात मोठा तोटा झाला. त्याचा फायदा उचलून त्यांनी स्वतः पारकत घेऊन आम्हाला विश्वासात न घेता अभिनेता अमोल कोल्हे यांना घेऊन 100 जास्त प्रयोग केले. त्यात आम्हाला सहभागी न केल्यामुळे आम्ही परत नव्याने शिवपत्र शंभूराजे महानाट्य उभं करत असल्याचं सांगितलं. या नाटकासाठी अभिनेते अमोल कोल्हे यांच्याशी संपर्क करण्याचा आमचा प्रयत्न आहे, मात्र त्यावेळी आमच्या नाटकाचं दिग्दर्शन करणारे ॲडव्होकेट महेंद्र महाडिक यांनी अमोल कोल्हे यांना घेऊन शिवपत्र संभाजी हे नाटक सुरू केलं असून त्याचे प्रयोग सुरू आहेत. त्यामुळे कोल्हे जर आमच्याबरोबर आले नाही तर आम्ही नवीन कलाकार शोधू आणि या महानाट्याचे प्रयोग सुरू करू, असं हरिभक्त यांनी म्हटलं आहे. दरम्यान अमोल कोल्हे यांच्या प्रमुख भूमिकेत सादर होत असलेलं शिवपत्र संभाजी हे महानाट्य आणि त्या महानाट्यात वापरण्यात येणारं संगीत आणि संवाद हे आमच्या नाटकातील असून याविरोधात आम्ही कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा हरिभक्त यांनी दिला आहे. बरं, मी राहुल जयवंत हरिभक्त. शिवपुत्र शंभूराजे नाटक जे आम्ही 2011-12 म्हणजे पहिलं शाहू कॉलेजला केलं त्या नाटकाचा मी फाउंडर मेंबर आहे. आम्ही ते एकत्र येऊन ते नाटक उभं केल्यानंतर ते सक्सेस पण केलं आणि त्या नाटकाला त्या नाटकांमध्ये जी संभाजी महाराजांची भूमिका होती ती अमोल कोल्हे यांनी केली आणि औरंगजेबांची भूमिका होती ही रवी पटवर्धन यांनी केली. ही सहा दिवसाची मालिका अतिशय सुंदर झाली होती आणि ह्या मालिकेला आम्हाला त्यावेळी अरुण शेठ आहेत त्यांनी आम्हाला मदत केली. त्याच्यामुळे आम्ही सेट ड्रेपरी अख्खं महानाट्य उभं केलं. परंतु आमच्या त्यावेळेचा जो डायरेक्टर महेंद्र महाडिक यांनी एक फ्रॉड केला त्याच्यामध्ये आणि 40 लाख रुपयाचं एक नुकसान केलं आमच्या सर्वांचं, त्यांचं सगळंच केलं. आणि ही महानाट्य जी प्रॉपर्टी आहे ही आमच्याकडे ट्रस्टची आहे, शिवस्वराज्य प्रतिष्ठानची ही होती. ती प्रॉपर्टी सगळी माझी स्वतःची आहे असं भासून ती घाण ठेवली आणि त्याच्याबद्दल 40 लाख रुपयाचं उचलले आणि ते थोडे थोडे देणे देत गेला. परंतु ती प्रॉपर्टी स्वतःची विकून त्यांनी स्वतः अमोल कोल्हेंना न सांगता किंवा त्यांना अंधारात ठेवून त्यांनी महाराष्ट्रभर 100 प्रयोग केले, 100 जास्त प्रयोग केले. आम्हाला वाटलं की त्या 100 प्रयोग केल्यानंतर तो जे देणेकरी आहेत किंवा ज्यांचे 40 लाख रुपये उचलले त्यांनी त्यांना 5 वर्षाची मुदत पण दिली होती, त्यांचे पैसे न फेडता तो स्वतःची मजा आजा करत बसला आणि आजपर्यंत तागायत त्यांनी कुठलीही देणे दिली नाहीत. शिवाय त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पुढे नेण्यासाठी आमच्या सेन्सरवर म्हणजे जे शिवपुत्र शंभूराजेचं सेन्सर आहे त्याच्यावर कर्ज असल्यामुळं सेन्सरवर असलेलं जे नाव आहे शिवपुत्र शंभूराजे, तर शंभूराजेऐवजी शिवपुत्र संभाजी नावाने सेन्सर करून आज तो महाराष्ट्रामध्ये संपूर्ण प्रयोग करतो आहे आणि तेही अमोल कोल्हेंना घेऊन. आमचा आक्षेप असा आहे की शिवपुत्र संभाजी जे नाटक आहे या नाटकाला वाजवली जाणारी गाणी, वाजवलं जाणारे संवाद हे शिवपुत्र शंभूराजे याचे आहेत. तर हे जर पर त्यांनी वाजवले, इथून पुढे आजपासून जर त्यांनी वाजवले आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहे. आम्ही आत्तापर्यंत कायदेशीर कारवाई का केली नाही, कारण हा जो विषय कायदेशीर कारवाईमध्ये गेला तर त्याला निकाल लागायला 10 वर्षे लागतील, त्यामुळे आम्हाला कुठल्याही लिगल ॲक्सेसमध्ये जायचं नाही आहे. फक्त आमचा विषय असाच आहे की जो महेंद्र महाडिक यांनी केलेला फ्रॉड आहे, ही व्यक्ती फ्रॉड आहे, यांनी संभाजी महाराजांचं नाव घेऊ नये किंवा संभाजी महाराजांच्या नावावर पैसे कमवतो आहे त्याला बाजूला काढून अमोल कोल्हेंनी त्याच्यापासून दूर राहावं हीच इच्छा. अमोल कोल्हे जर आमच्यासोबत येत असतील तर आम्ही त्यांना घेऊन शिवपुत्र शंभूराजे नाटक करूया, ते जर नाही आले तर आम्ही नवीन माणसाला घेऊन आम्ही आमचे प्रयोग करत आहोत. आणि आता मी अरुण पितांबर से 2011 जेव्हा शिवपुत्र शंभूराजे यांचा प्रयोग झाला त्यावेळेस त्यासाठी लागणारे सगळं सामान ड्रेपरी वगैरे हे सगळं आर्थिक मदत मी त्यांना केली होती आणि त्या मदतीतून त्यांचं ते नाट्य उभं राहिलं आणि त्यांनी प्रयोग सुरू केले. परंतु जे मी खर्च केलेला होता 40 लाखाचा तो त्यांनी द्यायचं कबूल केलं होतं वेळोवेळी,
आणि ते देण्याची इच्छा नसल्यामुळे मग त्यांच्याकडनं स्क्रिप्ट आणि जी सी डी आहे ती आम्ही ताब्यात घेतली. त्यांच्याकडनं 5 वर्षाचे आत पैसे देऊ असं ॲग्रीमेंट केलं, पण 5 वर्षानंतरसुद्धा त्यांनी पैसे परत दिले नाहीत. त्यामुळे त्यांचं कोरोनामध्ये 3 वर्षं झाली, परंतु आता आम्ही ती शिवपुत्र संभूराजे ही नव्याने नवीन डायरेक्टर घेऊन आम्ही सादर करत आहोत. त्यासाठी आम्ही नायकसुद्धा घेतलेला आहे. समजा हे आले अमोल कोल्हे आले नाही तर दुसरा नायक आमच्याकडे तयार आहे आणि आम्ही तो प्रयोग सर्व महाराष्ट्रामध्ये फुकट करण्याचा आमचा इरादा आहे. पहिला प्रयोग हा पुण्यामध्ये होईल, त्यानंतर सोलापूर, नाशिक, औरंगाबाद, नागपूर या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी प्रयोग करणार आहोत आणि संपूर्ण ते फ्री ऑफ कॉस्ट असतील. शंभूराजांचं जे चरित्र आहे ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला कळावं, मुलांना कळावं आणि त्यामुळे त्यांनी स्फूर्ती घ्यावी अशी आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही हा प्रयोग करत आहोत.